कर्करोगावर आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अद्ययावत उपचार करणाऱ्या मुंबई अँको केअर सेंटरच्या पनवेलमधील खांदाबसात येथील शाखेचे उद्घाटन रविवारी रोजी सेंटरचे अभिनेत्री निर्माती डॉ निशिगंधा वाड तसेच टाटा मेमोरियल हॉस्पिटल नवी मुंबईचे संचालक डॉ गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पनवेल महापालिकेच्या उपमहापौर सीताताई पाटील, डॉक्टर गिरीश गुणे, डॉक्टर देवेंद्र पाल आणि डॉक्टर प्रीतम कळसकर, डॉक्टर अक्षय शिवचंद, डॉक्टर चंद्रशेखर पेठे, डॉक्टर सोनल दांडे, डॉक्टर मंगेश मेखा, डॉक्टर रितू दवे, डॉक्टर स्मित शेठ, डॉक्टर उदीप महेश्वरी, डॉक्टर सीमा जागियासी, डॉक्टर दर्शना राणे, डॉक्टर आशिष जोशी, डॉक्टर क्षितिज जोशी, डॉक्टर वाशिशेठ माणियार, डॉक्टर प्रदीप किंद्रे यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. मुंबई ऑन्को केअर सेंटर ही कर्करोगांवर अद्ययावत उपचार करणारी डे केअर साखळी स्वरूप संस्था आहे. मुंबई व महाराष्ट्रात 8 सेंटर्स सध्या कार्यरत असून गेली 4 वर्ष कर्करोगग्रस्तांना उच्च शिक्षित कर्करोग तज्ज्ञांमार्फत सर्व आधुनिक सुविधांनी सज्ज अशा डे केअर सेंटरमध्ये वाजवी दरात उपचार उपलब्ध करून देणार असल्याचे त्यांनी नमूद केले. शुभम भवतु, हरिओम. आपण मुंबई ऑन्को केअर सेंटरच्या 10व्या शाखेच्या उद्घाटन समारंभी उपस्थित आहोत आणि प्रांजळपणे कबूल करायचं झालं तर आज खरंच माझे हात सोन्याचे झाले, कारण इतकं अमृततुल्य काम करणारी ही माणसं आहेत. आदरणीय डॉक्टर देवेंद्र पाल साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली हे सेंटर आता कार्यरत असणार आहे, डॉक्टर पेठे इथे उपस्थित आहेत आणि आज डॉक्टर गुप्ता आलेले होते ज्यांच्या शुभ हस्ते हे इनॉग्युरेशन झालं. आणि मला प्रामाणिकपणे असं वाटतं की कॅन्सरनी पीडित असलेल्या रुग्णांना अद्ययावत सुविधा, म्हणजे आत्ता आमचे चेहरे तुमच्या या कॅमेऱ्याच्या संवेदनशील डोळ्यातनं दिसत आहेत म्हणून, पण जर तो चहूबाजूनी फिरवलात तर तुमच्या लक्षात येईल की किती उत्तम प्रतीची सेवा देण्याची ही फॅकल्टी इथे उभी केलेली आहे, ही फॅसिलिटी जी निर्माण केलेली आहे. आणि उच्च शिक्षित तज्ज्ञ डॉक्टर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत वाजवी दरात आपल्या घराजवळ, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना डॉक्टर ॲट युअर डोरस्टेप, हे देवाचं काम करणारी ही माणसं आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा म्हणावं असं वाटतं की त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मानाचा मुजरा आहे. पनवेल आणि नवी मुंबईचं निर्मल असोसिएशनचा अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष, रायगड सर्जिकल सोसायटीचा अध्यक्ष, पास्ट प्रेसिडेंट ऑफ रायगड मेडिकल असोसिएशन, पास्ट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर ऑफ रोटरी इंटरनॅशनल, राईट नाऊ सर्विंग रोटरी फाउंडेशन कमिटी चेअर. सो ह्या सगळ्या पदांचं सोडून द्या, एक सामान्य पनवेलचा नागरिक आणि पनवेलच्या सगळ्या आरोग्याविषयी ज्या काही त्रुटी आहेत त्या भरून काढण्यासाठी प्रयत्न करणारा असा एक माणूस मी. आणि हे जे सेंटर आज सुरू, हे का सांगतोय, हे जे सेंटर आज सुरू होत आहे, डॉक्टर देवेंद्र बरोबर माझं जवळजवळ 40 मिनिटाचं बोलणं झालं या विषयी ऑलमोस्ट 2 वीक्स बॅक असं, आणि त्यातनं आम्ही खूप गोष्टी डिस्कस केल्या. आणि हे जे सेंटर होते हे खरोखर तळागाळ्याच्या लोकांना अतिशय उपयोगी पडणार आहे, कारण का आता इथनं उठून अपोलोला सुद्धा जायचं ना तरी सुद्धा अवघड होतं. कळंबोली जंक्शनचा ट्रॅफिक जॅम, त्यानंतर तिथलं कॉस्ट स्ट्रक्चर, त्याच्या पुढे जायचं तर आणखीन कठीण होतं. त्यामुळं खरोखर आजूबाजूच्या लोकांना ह्या सेंटरमुळं मेडिकल ऑन्कॉलॉजीचा जो काही उपलब्ध होणार आहे, किमोथेरपी उपलब्धता होणार आहे, प्लस ऑफकोर्स कन्सल्टेशन ऑल्सो कंटिन्यू होत आहे, ते खरोखर फार चांगलं होणार आहे.